सबस्क्राइब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। गृहिणींना घर बसल्या कमावण्याची संधी। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा व आपले डिटेल्स घालून साइन अप करा। त्यानंतर तुम्हाला बरेच फॅशन, होम अप्लायन्स यासारखे अनेक प्रॉडक्ट मिळतील। त्यापैकी तुम्हाला हवा तो प्रॉडक्ट तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवर पाठवा। किंमत ठरवताना तुमचं मार्जिन प्रॉडक्ट कॉस्टमध्ये ॲड करा। ॲड केलेलं मार्जिन हे तुमचं इन्कम असेल। मीशो ते प्रॉडक्ट तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचवेल। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक व कोड वापरून मीशो ॲप डाउनलोड करा। अनारसे करण्यासाठी मी 1 कप तांदूळ घेतलाय। हा मी कोलम तांदूळ घेतलाय, जो रेग्युलर आपण घरात भातासाठी वापरतो तो तांदूळ आहे। फक्त हा तांदूळ घेताना मी जुना तांदूळ घेतलाय। अनारसे जर चांगले हवे असतील तर मग त्यासाठी चिकट ज्याचा भात होतो तो तांदूळ आपण वापरणार नाही आहोत। हा 1 कप म्हणजे पाव किलो तांदूळ आहे आणि हा आता स्वच्छ धुवून आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून आपण 3 दिवसासाठी हा भिजत ठेवणार आहोत। हा आता मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि हा आपण 3 दिवसांसाठी भिजत ठेवणार आहोत। फक्त रोज आपण यातलं पाणी पूर्ण बदलणार आहोत। म्हणजे आपण तांदूळ जसं धुतो तसं रोज हे 3 दिवस आपण तांदूळ धुणार आहोत। सकाळी समजा भिजवले तर रात्री हे तांदूळ धुवून घ्यायचे पुन्हा। तुम्ही जर थोडासा वास येतो तांदळांना असं वाटत असेल तर भांडं सुद्धा आपण बदलू शकतो। मग हे 3 दिवसानंतर चांगले तांदूळ भिजतील म्हणजे कुचतील। त्याच्यानंतर आपण मग त्याचं पीठ करून घेणार आहोत। 3 दिवस आपण अनारशासाठी तांदूळ छान भिजवून घेतलेले आणि प्रत्येक दिवशी आपण त्याचं पाणी बदलून घेतलेलं आणि त्यानंतर मी हे आता 4थ्या दिवशी मी हे चाळणीवर निथळून ठेवले पहिल्यांदा आणि त्यातलं पाणी पूर्ण निघाल्यानंतर अशा प्रकारचे एका जाड कापडावर हे पाऊण तासासाठी किंवा 1 तासासाठी पसरवून ठेवायचे। ह्यातलं पूर्ण पाणी आपल्याला सुकवायचं नाही आहे। तांदळात थोडा ओलावा आपल्याला राहिला पाहिजे। आपण असे पकडल्यानंतर हातात अशा प्रकारे ते हाताला थोडे चिटकले पाहिजेत, म्हणजे त्याच्यात अजून ओलावा आहे। पूर्ण सुकलं तर आपलं पीठ चांगलं होणार नाही। अशा प्रकारे हाताला जर असे हाताला तुटू लागले अशा प्रकारे तर मग हे आपले तांदूळ आता परफेक्ट आहेत। आता हे आपण मिक्सरला लावून त्याचं बारीक पीठ करून घेणार आहोत आणि ते पीठ आपण चाळून घेणार आहोत। मिक्सरला फिरवून मी हे चाळून घेतलं आणि वर जो मूर राहिलेला म्हणजे जे तांदळाची कणी राहिलेली ती पण मी पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून ती पण चाळून घेतली। एवढं सगळं केल्यानंतर मला बरोबर हे 2 वाट्या पीठ मिळालं। हे तांदळाचं एकदम मऊ असं पीठ झालं पाहिजे। असं मैद्याच्या चाळणीने आपण चाळून घेणार आहोत म्हणजे छान एकदम असं फाईन आपल्याला पीठ मिळतं। आता यात आपण गूळ मिक्स करणार आहोत। म्हणजे आपण जे तांदूळ घेतलेले ते पाव किलो तांदूळ होते। पाव किलो तांदळासाठी मी हे 150 ग्रॅम आत्ता गूळ घेतले, म्हणजे पाऊण वाटी जवळपास हे गूळ आहे आणि ते बारीक किसणीने किसून आपण यात मिक्स करणार आहोत। हे आता मी असं किसून घेतलंय, असं छान झालं पाहिजे हे गूळ। आणि गूळ एकदम सगळं मिक्स करायचं नाहीये, थोडं थोडं मिक्स करायचं आहे आपण, नाहीतर पीठ आपलं पातळ होऊ शकतं। हे मी थोडंसं ठेवते आणि बाकीचं यात मिक्स करते। असं हाताने छान एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत गूळ आणि तांदळाचं मिश्रण। आपण जे 150 ग्रॅम गूळ घेतलेलं ते पूर्ण गूळ मी हळूहळू यात मळून घातलंय। मिक्सरला फिरवायची आवश्यकता पडली नाही कारण हातानेच खूप छान मिक्स झालं हे अशा प्रकारे आपला हा गोळा असा तयार झाला पाहिजे। आता हे एका प्लास्टिकच्या डब्यात भरून आपण 3 दिवसासाठी ठेवणार आहोत। फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, बाहेरच ठेवायचं आहे। आणि स्टीलच्या डब्यात ठेवलं तर पीठ खराब होतं, म्हणून प्लास्टिकच्या किंवा तुम्ही काचेच्या वगैरे डब्यात ठेवू शकता। आता हे मी प्लास्टिकच्या डब्यात भरून 3 दिवसासाठी ठेवते। नंतर 3 दिवसानंतर आपण अनारसे करायला घेऊ, म्हणजे 3 दिवसात आपलं हे पीठ एकदम छान मुरेल। एकदम असं छान मिक्स झालं पाहिजे त्याच्यात सगळं। आपण हे पीठ आपलं प्लास्टिकच्या डब्यात भरून 3 दिवस ठेवलेलं। 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता किती छान हे मुरलंय ते आणि थोडंसं अजून पातळ पण झालंय ते।
आता हे डब्यातनं काढून आपण पुन्हा थोडंसं मळून घेणार आहोत। आता हे पीठ आपण चांगलं पुन्हा मळून घेणार आहोत। फक्त आपण पीठ जेव्हा बनवतो पूर्ण प्रोसेसमध्ये पाण्याचा जराही अंश कुठेही लागता नाही, आपला डब्बासुद्धा एकदम कोरडा हवा। ह्यात आता मी अगदी थोडंसं म्हणजे पाव टीस्पून एवढं तूप घालणार आहे आणि थोडंसं तुपाचा हात लावून मी हे मळून घेणार आहे। चांगलं जास्त घालायचं नाही आहे, आपलं पीठ पातळ झालं तर मग आपले अनारसे चांगले होणार नाहीत। तूप मिक्स केल्यानंतर मी आता 5 अनारस्यांना लागेल एवढंच हे पीठ काढून घेतलं आहे। बाकीचं पीठ मी पुन्हा डब्यात भरून एअरटाईटमध्ये ठेवून दिलं आहे ते। आणि मी हे थोडंसं केळं घेतलं आहे कुस्करून, तुम्ही पाहू शकता अगदी पिकलेलं केळं घ्यायचं आहे आणि ते कुस्करून घ्यायचं आहे आणि एकदम सगळं केळं घालायचं नाही आहे। मी थोडंसं केळं घेणार आहे आणि ते यात मिक्स करणार आहे। असं छान मिक्स करून घ्यायचं। एकदम सगळं केळं मिक्स करायचं नाही आहे, नाहीतर पीठ आपलं पातळ होऊन अनारसे फुटू शकतात आपले। एकदम एवढा छोटासा तुकडा घेतलाय मी आणि तो पूर्ण मी कुस्करून घेतलाय। केळं घालून मी पीठ छान मिक्स करून घेतलंय आणि त्याचे एवढ्या साईजचे आपले गोळे करायचे, म्हणजे लिंबू असतं ना छोटं, त्या लिंबा एवढे आपण हे गोळे करणार आहोत। आणि हा आता गोळा मी खसखशीमध्ये बुडवून घेणार आहे। अशा प्रकारे याला खसखशीमध्ये आपण बुडवून घेणार आहोत। पूर्ण खसखस लागली पाहिजे म्हणून गोळाच बुडवायचा आहे। आणि इथे मी प्लास्टिक पेपरचा एक मोठा तुकडा कट करून घेतलाय आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलंय, त्याच्यावर खसखशीची बाजू खाली ठेवणार आहे आणि दुसरं त्याच्यावर हा पेपर असं झाकून असं थापून घेणार आहे। अशा प्रकारे थापल्यामुळे पटकन अनारसा थापून होतो आपला। खूप पातळ थापायचं नाहीये, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे। हा एवढा झाला म्हणजे आपला अनारसा थापून तयार आहे। आपण अजून एक असाच थापून घेऊ आणि मग 2-3 आपले थापून झाले की मग आपण तळायला घेऊ। कढईत मी तूप आता चांगलं गरम करून घेतलंय आणि गॅस मी आता स्लो केलाय आणि खसखशीची बाजू जी आहे ती वर ठेवून आपण अनारसा तळणार आहोत। अलगदपणे असं तूप उडवत उडवत अनारसा तळायचा आहे आपल्याला। तूप थंड होतं असं वाटलं तर गॅसचं टेम्परेचर थोडंसं आपण वाढवणार आहोत। तुम्ही तेलात पण अनारसा तळू शकता, पण तुपातच अनारसा खूप छान लागतो चवीला। अशा प्रकारे छान आपला जाळीदार अनारसा तळून तयार आहे। तुम्ही पाहू शकता किती छान जाळी पडली आहे त्याला ती। हळूहळू तूप उडवतच आपण अनारसा तळणार आहोत म्हणजे तो छान तळला जातो। तूप पूर्ण त्याचं पागळवून घ्यायचं आहे आणि नंतरच तो बाहेर काढायचा आहे। अशा प्रकारे आपण सगळे अनारसे आपले तळून घेऊ। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा आणि अधिक डिस्काउंटसाठी माझा रेफरल कोड वापरायला विसरू नका। थँक्यू।